नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये वांग्याचं भरीत दाखवणार आहे मालवणी पद्धतीत. आणि त्याचप्रमाणे मी अख्खी मसूरची तुम्हाला आमटी सुद्धा दाखवणार आहे. तर चला आपण बघूया कसं बनवायचं ते. तर आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत दाखवणार आहे मालवणी पद्धतीमध्ये. हे बघा. आणि अख्खी मसूरची मी आमटी दाखवणार आहे. तर पहिली मी अख्खी मसूरची आमटी तुम्हाला करून म्हणजे आधी ही अख्खी मसूर आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे मी कुकरला. त्यासाठी ही अख्खी मसूर मी स्वच्छ धुवून घ्यायची. ही बघा, एक वाटीभर घेतली मी. धुवून घ्यायची पाण्याने ती 2-3 वेळा, कारण त्याला धूळ वगैरे असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची. कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये मी अख्खी मसूर घालून घेतले. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला कुकर लावून घ्यायचं आहे. आज तुमका मी अख्खी मसूरची आमटी दाखवते. तर हे बघा, कुकर मी लावून घेते. कुकर गॅसवर कुकर मी ठेवलेला आहे. आता ह्याला आपल्याला 3 नाही तर 4 शिट्या द्यायच्या, कारण मला ही आमटी करायची तर मेन झाली तरी चालते. जर तुम्हाला ती उसळ करायची असेल तर 3 शिट्या द्यायच्या, पण मी आता आमटी करणार आहे. मस्त असं वाटण वगैरे टाकून करणार आहे. तर आता मी तुम्हाला वांग्याचं भरीतचं दाखवते. हे बघा, ही वांगी घेतली. ही जरा मी धुवून घेते एकदा पाण्याने. वांगी धुवून घेतलेले. प्लीज कमेंट करा, लाईक करा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, असे मध्ये ना आपल्याला चीर मारून घ्यायचे. 3 नाही तर 4 चिरा मारून घ्यायचे आपल्याला. हे बघा, हे बघा. तर ह्यामध्ये आपल्याला हे असं आपल्याला कट करून घ्यायचंय. ह्यामध्ये आपल्याला लसूण, हे बघा, लसूण मी घालून घेते. हे बघा, हे बघा. लसूण घालून घेतलेत मी. ह्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची सुद्धा मी 2 घालणार आहे त्याच्यामध्येच.
हे बघा. हे बघा, अशा या पद्धतीमध्ये मी लसूण, मिरची भरून घेतलेली आहे. वाटलं तर एखादा आपल्याला तुम्हाला पाहिजे तर आल्याचा तुकडा सुद्धा घालू शकतात. तर मी 2 असे छोटे आल्याचे तुकडे घालते. हे बघा, छोटे 2 असे आल्याचे तुकडे घालते. झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला काय करायचंय? हाय इशू. तर आता ह्याला बघा असं तेल लावून घ्यायचंय. हे बघा, म्हणजे चांगलं हे साल व्यवस्थित आणि लवकर भाजलं पण जातं. झालेलं आहे, तेल लावून घेतलेलं आहे. लाईक करा अरुण. हाय. कुकर ठेवलेला मी. तर मी आज अख्खी मसूरची आमटी करणार आहे मालवणी पद्धतीमध्ये. तर आता हे आपल्याला वांग ना भाजून घ्यायचंय. तर चुलीवर भाजू शकता किंवा तुम्ही तव्यावर सुद्धा भाजू शकता किंवा असं आगीवर पण हे बघा गॅसवर करू शकता. मी सहजासहजी ह्या पद्धतीत करते किंवा चुलीमध्ये जर आग वगैरे असली तर मी करते. आज काही चूल पेटवली नाहीये. त्यामुळे मी तुम्हाला हे बघा गॅस बारीक करायचा आहे आणि हे भाजून द्यायचंय. चांगलं हे वरचं साल वगैरे व्यवस्थित भाजलं पाहिजे. आतून सुद्धा तो चांगला वांग भाजलं पाहिजे. धनेश्वर हाय. त्यात मी अख्खी मसूरची आमटी सुद्धा करणार आहे. ती वाटण घालून करणार आहे. हे चांगलं वांग आपल्याला भाजून घ्यायचं. प्लीज लाईक करा. हाय दीप्ती मॅम. एका बाजूने पहिला ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर हे पाठीमागे ठेवते. तोपर्यंत आपण अख्खी मसूरला जे वाटण करायचं ते मी करून घेते. कुकरची शिट्टी सुद्धा झालेली. त्यामुळे लवकर असं म्हणजे आपण एका टायमाला 2-3
बाकीच्या शिट्या सुद्धा झालेल्या. लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कुकर झालेला आहे. आता आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी लोखंडी तवा घेतला. यामध्ये थोडं तेल घालायचंय. तेल गरम झालं कांदा घालायचा आपल्याला. तर एक उभा चिरून कांदा घालायचा. कांदा परतून घ्यायचा. प्लीज लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अख्खी मसूरच्या आमटीचं मी वाटण तयार करते. एका बाजूला मी वांग्याचं भरीत सुद्धा करणार आहे. ते सुद्धा मी भाजायला ठेवलेलं आहे. चांगलं व्यवस्थित हे भाजलं पाहिजे. अलटून पलटून घ्यायचंय. मोनिका, हाय मोनिका मॅम. आता हा कांदा बघा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा झालेला आहे आता परतून. ह्यामध्ये मी आता लसूण घालते 4-5. कांद्यामध्ये जरा म्हणजे आपण भाजून घेतलं ना लसूण वगैरे तर चांगली चव पण लागते. हे बघा आलं घातलंय थोडस. अख्खी मसूरचं मी कुकरला लावून घेतली. आता हे वाटण झालं की मी लगेच अख्खी मसूरची आमटी करून घेणार आहे. हे बघा. तर आपण अर्ध्या 1 तासात जेवण कसं तयार करायचं पटकन. आणि जर तिखट आमटी असेल तर त्याबरोबर भाजी काय बनवायची जर विचार करत असाल तर नक्की हा लाईव्ह रोज बघत जा. तुम्हाला लाईव्ह मध्ये रोजचे मी जे काही जेवण बनवते आमच्या मालवणी पद्धतीत तर तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही ट्राय सुद्धा करा. खोबरं घातलेलं आहे थोडं. रोज रोज तेच तेच बनवण्यापेक्षा नवीन काहीतरी ट्राय करा. आणि आमच्या खरंच मालवणी पद्धतीतलं जेवण खूप चांगलं असतं. फक्त खोबऱ्याचा वापर असतो पण खोबऱ्याचा वापर थोडा तुम्ही कमी करून सुद्धा बनवू शकता. फक्त मी जे सांगते तसं करायचं आहे. हे बघा खोबरं आता चांगलं भाजून घ्यायचंय. ह्यामध्ये कोथिंबीर घातली. तर कोथिंबीरची देठं असेल ना कोवळी अशी तर ती आपण अशी वाटणामध्ये घालायची. चव चांगली लागते. म्हणून कोथिंबीरची जी कोवळी देठं असतात ती वेगळी करायची आणि आपण वाटणामध्ये वापरायची किंवा आलं लसूणच्या पेस्ट मध्ये वापरायची.
हे वांग बघा एका बाजूने चांगलं झालेलं आहे भाजून व्यवस्थित, म्हणजे हा व्यवस्थित साल निघायला पाहिजे. हे बघा खोबरं झालंय, गॅस बंद करायचंय. थोडस हे खोबरं थंड करून घ्यायचंय आणि आपल्याला ह्याचं वाटण करायचंय. वाटण करायच्या आधी ह्याच्यामध्ये आपल्याला त्या खोबऱ्यामध्ये थोडीशी हळद घालायची, म्हणजे आपल्याला नंतर फोडणीमध्ये हळद घालायची गरज नाही. हे वाटण झालं की आपण लगेच आमटीला सुरुवात करूया. गॅस बंद केलेला आहे मी. प्लीज कमेंट करा आणि चॅनलला लाईक सुद्धा करा. नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब सुद्धा करा. अर्धा पाऊण तासात लवकर असं झटपट होणारं जेवण आहे. लाईव्ह मध्ये रोज तुम्हाला मी डाळ काय बनवायची, भाजी काय बनवायची, हे रोज मी घेऊन येते लाईव्ह मध्ये. आणि मालवणी पद्धतीतल्या रेसिपी आहेत, तर नक्की ट्राय करा, आवडतील तुम्हाला. हे बघा मासे, मटण लाईव्ह मध्ये मी सगळं दाखवते याच्यामध्ये. तर नक्की ज्यांना कुणाला येत नसेल तर नक्की बघा, हा लाईव्ह तुमच्यासाठीच आहे. आणि ज्यांना कुणाला नवीन ट्राय करायचं असेल त्यांच्यासाठी सुद्धा आहे. हे बघा खोबरं आता आपल्याला वाटून घ्यायचंय. आमटी करायला घ्यायची आपण. हे बघा वाटण रेडी करून घेतलंय मी. तर माझ्या चॅनलवर एकदम ना साध्या सोप्या रेसिपी असतात. मी जास्त लांबवत नाही आणि लवकर झटपट अशा रेसिपी तयार होणाऱ्या दाखवत असते. तर नक्की तुम्ही लाईव्ह मध्ये रोज जॉईन व्हा आणि रेसिपी बघा. प्लीज कमेंट करा. तर हे वांग्याचं भरीत सुद्धा आता झालेलं आहे भाजून. चारी बाजून मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे बघा. झालेलं आहे. आता हे जरा थंड होऊन द्यायचं, म्हणजे साल लगेच निघेल ह्याचं. थोडं अजून भाजून घेते. आता आपण आमटी करून घेऊया. आमटीसाठी मी कढई ठेवलेली गॅसवर. तर आपल्याला ह्याच्यासाठी लसूण लागणार आहे, तर लसूण मी ठेचून घेते किंवा तुम्ही बारीक तुकडे केले तरी चालतील.
साली सकट घेतला तरी चालेल, कारण त्याची टेस्ट खूप चांगली लागते. बघा, तेल घालून घ्यायचंय की काय आहे. आज मी अख्खी मसूरची आमटी करते सर, आणि त्याचबरोबर मी वांग्याचं भरीत करते. साधं सोपं जेवण आहे आजचं. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. साईड हाय, वांग्याचं भरीत बापरे मला खूप आवडते. मला देणार का थोडं फुल सपोर्ट काय बर का? ओके ओके सर. सर पण कसं आहे, तुम्हाला कसं देणार पाठवून ते पण मला सांगा. त्यामध्ये मोहरी घालायचे, थोडस जिरं घालायचं, लसूण घालायचे. लसूणची टेस्ट खूप छान लागते अख्खी मसूर मध्ये. हे बघा, अख्खी मसूर चांगली शिजलेली आहे. ह्यामध्ये एक कांदा घालायचा आहे बारीक चिरून. वांग्याचं भरीत झालेलं आहे. गॅस बंद केलाय मी. कांदा परतून घेते आधी. यामध्ये थोडस कढीपत्ता घालायचा आहे. प्लीज लाईक करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत आणि अख्खी मसूरची आमटी दाखवत आहे. तर मालवणी पद्धतीच्या अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटेल. तर रोज या टायमाला लाईव्ह 12 ते 1-1:30 वाजेपर्यंत मी लाईव्ह घेते. तर नक्की या. नवीन काहीतरी तुम्हाला बघायला भेटेल आणि नवीन रेसिपी पण तुम्ही कराल पण बघून. कांदा व्यवस्थित परतून घेतलाय. ह्यामध्ये मी आता एक टोमॅटो घालते. गॅस बारीक करायचं. हिना, हाय मॅम. यामध्ये मीठ घालायचं आपल्याला, म्हणजे जरा टोमॅटो लवकर भाजला जातो. टोमॅटो परतून घेतलाय मी. ह्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे. तर मी मसाले जास्त काही वापरत नाही. हे बघा, हे फक्त काश्मीरी मिरची पावडर, ह्यानी कलर येतो चांगला. आणि हा आमचा मालवणी मसाला. ह्यामध्ये सगळं गरम मसाला वगैरे सगळं असतं, त्यामुळे वेगळं असं काही मी घालत नाही मी. तर आता आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता हा मसाला करपू नये म्हणून ह्यात थोडंसं पाणी सुद्धा घालायचंय, म्हणजे मसाला करपू नये. तर थोडंसं पाणी घालायचंय, जास्त नाही. हे बघा, म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जातो.
हे बघा. मसाला व्यवस्थित भाजला गेला की आपण ह्याच्यामध्ये मगाशी मी खोबऱ्याचं वाटण केलं होतं. खूप छान. थँक्यू सर कांबळे. आता हे बघा, ह्याच्यामध्ये हे वाटण घालायचंय. खोबरं, कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं भाजून घेतलंय मी. हे आपल्याला परतून घ्यायचं. जास्त वाटण हे परतायचं नाही, फक्त अर्धा मिनिटं जरासं परतून घ्यायचंय. कारण खोबरं, कांदा सगळे भाजलेले आहे, त्याच्यामुळे तेलामध्ये जास्त असं काही परतायची तुम्हाला गरज नाही. माझ्या चॅनलवर अशा झटपट तुम्हाला रेसिपी बघायला भेटतील, तर नक्की रोज लाईव्ह मध्ये जॉईन व्हा. हे बघा, झालेलं आहे. वाटण परतून घेतलंय मी. आता यामध्ये अख्खी मसूर घालून घ्यायची. तर मी आधी शिजवून घेतलेली आहे. पाणी घालायचं आहे आपल्याला. ही आमटी किती पातळ पाहिजे त्या हिशोबात आपल्याला पाणी घालून घ्यायचं. तर त्या वाटणामध्ये मी सगळं कोथिंबीर वगैरे सगळं घातलेलं आहे. तर तुम्हाला असं एक्स्ट्रा वगैरे काय घालायची गरज नाहीये. वरून पाहिजे तुम्ही थोडीशी कोथिंबीर घालू शकता. चव बघायची, मीठ मसाला कमी असेल तर घालून घ्यायचंय. मीठ घालते, थोडं मीठ कमी आहे. आणि 2 सोलं घातली म्हणजे कोकम. त्यामुळे हा अख्खी मसूरला चांगली टेस्ट येते. आता ही अख्खी मसूर आपल्याला 5 मिनिटं बारीक गॅसवर शिजून द्यायची. हे बघा, याच्यापेक्षा जर तुम्हाला ही अख्खी मसूर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात पाणी घालायचं आहे. शिजून द्यायचे. तोपर्यंत आपण वांग्याचं भरीतचं बघूया. तर वांग्याचं भरीतसाठी मी वांग आधी भाजून घेतलेलंच आहे. हे बघा, वांग थंड झालेलं आहे थोडंसं, तरी गरम आहे अजून. याचं वरचं आपल्याला साल काढून घ्यायचंय. शक्यतो हे गरम असतानाच काढा. अख्खी मसूर सुद्धा बॉईल करायला मी ठेवलेली आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत हे हे आपण वांग्याचं साल काढून घ्यायचंय. चुलीवर पण वांग असं भाजून घ्यायचं, खूप छान लागतं, स्मोकी फ्लेवर. नाहीतर तुम्हाला जर तुम्ही तव्यावर जरी असं भाजलात ना तरी चालतं.
त्यावर झाकण ठेवायचं. तर तुम्हाला गॅसवर नाही भाजायचं असेल तर. बघा ही मिरची आहे. कल्पना. हाय हाय मॅम. मॅम छान. एकदम साध्या सोप्या पद्धती तुम्हाला दाखवते आणि माझ्या चॅनलवर तुम्हाला एकदम साध्या रेसिपी बघायला भेटतील. जास्त मी अशा अवघड रेसिपी आणि जास्त लांबवून पण दाखवत नाही. हे बघा. तर ही बघा आमटी सुद्धा झालेली आहे. बॉईल करून घेतले. हे बघा 5 मिनिटं चांगली बॉईल करून घ्यायची आणि मग गॅस बंद करायचा. वरून थोडीशी पाहिजे तर कोथिंबीर घालायची. पण मी वाटणामध्ये सगळं घातलंय त्यामुळे मी वरून कोथिंबीर वगैरे काही घालणार नाही. तयार आहे आपली अख्खी मसूरची आमटी. आता आपण फक्त वांग्याचं भरीत राहिलंय ते वांग्याचं भरीत करून घेऊया. तिखट आमटी बरोबर मस्त असं हे वांग्याचं भरीत लागतं. आणि जेव्हा आपण तिखट आमटी करतो ना तेव्हा मिरचीचीच भाजी बनवायची, त्यामुळे कॉम्बिनेशन बरं येते. नाहीतर तिखट आमटी बरोबर परत तिखट तुम्ही भाजी बनवली ना मजा नाही तेवढी. गरम असल्यामुळे हे बघा. आणि गरम असतानाच हे साल काढायचं तरच लगेच निघतं हे साल. चला हे झालेलं आहे. पण आता काय करायचंय, एका डिश मध्ये काढून घेऊया. हे मॅश करून घ्यायचंय आपल्याला. हे देठ कट करून घेते. हे बघा मॅश करून घ्यायचं. तर हे मॅश करून घ्यायचंय. हे बघा लसूण पण चांगला मेन झालेला आहे. मिरची सुद्धा चांगली भाजली गेली. हे वांग्याचं भरीत चपाती बरोबर भाकरी बरोबर खूप छान लागतं. नुसतं सुद्धा खायला खूप अप्रतिम लागतं. हे बघा झालेलं आहे.
तर आता ह्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर मी असं बारीक चिरलेला कांदा आहे तो घालणार आहे. भरपूर असा कांदा घालायचा, छान लागतो वांग्याच्या भरीतमध्ये. ह्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची कापायची बारीक. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यात मसाला सुद्धा घालू शकता. एक हिरवी मिरची घातलेली आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. आणि एकदम बारीक चिरून घ्यायची. हिरवी मिरची घातलेली आहे. ह्यामध्ये आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची. कोथिंबीर थोडी मी कट करून घेते. थोडीशी कोथिंबीर घालायची. यामध्ये थोडासा अर्धा टोमॅटो मी घालणार आहे बारीक चिरून. हे बघा. फोडणी घालायची. मीठ घालून घ्यायचंय. हे बघा. फोडणीमध्ये आपल्याला लसूण 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या. हे बघा फोडणीसाठी. गॅसवर मी आधीच एक टोप छोटा ठेवलाय फोडणीसाठी. तर तुम्हाला मी आता फोडणी दाखवते. तेल गरम झालं की आपण वांग्याच्या भरीतमध्ये घालून घ्यायचंय. प्लीज लाईक करा. चॅनलवर जर नवीन आला असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. हे बघा तेल गरम करून घेतलंय. तेल गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला 4-5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. थोडीशी मोहरी घालायची. जिरं घालायचंय. थोडीशी हळद घालायची. काश्मीरी मिरची पावडर घातली थोडीशी. आणि जर असा मालवणी मसाला, कारण मिरची सुद्धा घातलेली आहे तर थोडासा घालते मी. मिक्स करून घ्यायचंय. आणि फोडणी आपल्याला याच्यात घालून घ्यायची.
मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला मसाला घालायचा तर घाला, नाही घातला तरी चालतं. नुसत्या हिरव्या मिरचीचा सुद्धा वांग्याचं भरीत खूप छान लागतं. आता ह्यामध्ये हे बघा, चिंच मी भिजत ठेवली होती. त्याचं थोडंसं पाणी घालायचं चिंचेचं. हे बघा घातलेलं आहे. तर हे सगळं मी हातानेच मिक्स करते. किंवा तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. तयार आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं हा भरीत हाताने मिक्स. थोडंसं वरून ओलं खोबरं घालायचं. तयार आहे वांग्याचं भरीत. आता आमटी पण रेडी आहे. अख्खी मसूरची आमटी आणि वांग्याचं भरीत आजचा जेवणाचा बेत केलेला आहे. त्याच्याबरोबर भात, भाकरी, चपाती, दाटसर अशी अख्खी मसूरची आमटी मालवणी पद्धतीतली. हे बघा तयार आहे अख्खी मसूरची आमटी आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर वांग्याचं भरीत केलं आहे. तुम्ही पाहिजे तर हिरव्या मिरचीचं केलं तरी चालेल. तर असे हे 2 रेसिपी केलेल्या आहे. आजच्या जेवणाचा बेत आहे.
तर कशी वाटली ही अख्खी मसूरची तुम्हाला आमटी? कशी वाटली ही अख्खी मसूरची तुम्हाला आमटी? आवडली असेलच तर नक्की एकदा ट्राय करा. त्याचप्रमाणे हे वांग्याचं भरीतसुद्धा रेडी आहे. तर नक्की दोन्ही पण रेसिपी ट्राय करा. आवडली असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.